साड्यांची जी रेंज आहे 45 पासून साड्यांची सुरुवात आहे. अजून एक मी तुम्हाला व्हेरायटी दाखवते. सिल्कमध्ये राहणार आहे, तुम्ही बघू शकता. जी ही अजून तुम्ही बघितली नसेल मार्केटमध्ये. आता आपले गणपती बाप्पा येणार आहेत ना, त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या साड्या लागतील. 12 दिवसाचे गणपती असतात, कधी 5 दिवसाचे असतात, गौरी गणपती असतात. गौरीच्या सणाला सुद्धा आपण एक चांगली साडी नेसतो. तर कोणकोणत्या साड्या घेऊन आलीस तू? पैठणी साडी आहे ना, ही पैठणी साडी आहे. ही खण आहे, खणची साडी आहे, फॅन्सी साडी आहे. वा दिसायला एकदम छान. हे आपल्या स्टार्टिंग रेंजच्या साड्या सर्व. हे आपल्या एकदम कलरफुल साड्या आहेत. हे आपल्या मिड रेंज साड्या आहेत, ते पण एकदम छान. दहावारीचे कलेक्शन आहे. दहावारी. कधी आपण गणपतीमध्ये हळदी कुंकू करतो तर एक मॅचिंग साडी करतात. हो बरोबर. त्याच्यासाठी पण इकडे आपण येऊ शकतो एक मॅचिंग साडी घ्यायला. तुझ्या हाताकडे कोणती आहे ही ब्रायडल साडी आहे. ब्रायडल साडी. नमस्ते, आज आम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलेलो आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन, जॉर्जेट साड्यांचे कलेक्शन, सिफॉन आणि त्याच्यासोबत वेटलेस साड्या किंवा तुम्हाला रेग्युलर युजिंगसाठी पाहिजे असेल ते साड्या आणि त्याच्यासोबत काठपदरची साडी, पैठणी साडी, खण साडी, ऑर्गन्झा साडी, सर्व साड्यांचे कलेक्शन ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर इथे जो काउंटर आहे ना सर, हा प्रिंट लूजचा काउंटर आहे. तुम्ही बघू शकता इथे लाईव्ह पर्चेसिंग झालं तेही तुम्हाला बंच वाईज मिळणार आहे. सर्व व्हेरायटी तुम्हाला मी दाखवते. हे बघा खूप सुंदर इथे आता लेटेस्ट चालत आहे. इवन ही व्हेरायटी जी आहेत ना ते आता म्हणजे काही कार्यक्रम बघत असेल टी व्हीमध्ये वगैरे त्याच्यामध्येही हे येते आणि म्हणजे ॲक्टरही हे व्हेरायटी घालते. म्हणजे सिम्पल सोबर ही ब्लाऊज मिळणार आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. झिपर बॅग पॅकिंगनी तुम्हाला पॅकिंग येऊन जाणार आहे आणि खूप सुंदर साडी राहणार आहे आणि छान एकदम एकदम सिम्पल सोबर राहणार आहे पण उठावदार राहणार आहे. आता तर कार्यक्रम वगैरेमध्ये पण अशी व्हेरायटी वेअर करत असतात. मी तुम्हाला दाखवते. सिम्पल सोबत तुम्हाला इथे साडी मिळणार आहे आणि ब्लाऊज तुम्हाला थोडा फॅन्सी मिळणार आहे या ठिकाणी. मॅम कपडा जो आहे तुम्हाला जॉर्जेटमध्ये मिळत आहे. म्हणजे काही टेन्शन वगैरे नाही. वेटलेस कपड्याच्या हिशोबाने ही सर्व व्हेरायटी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कस्टमर लाईव्ह परचेस करत आहेत. प्रत्येक शहरात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात हे कलेक्शन चालत असतात. म्हणजे रेग्युलर साड्यांचे कलेक्शन, प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन खूप सुंदर सुंदर तुम्हाला इथे पॅटर्न मिळून जाणार आहे. डिझाईन पण तुम्हाला खूप वेगळी वेगळी सर्व म्हणजे डिझायनर कलेक्शन जर तुम्ही बिझनेसमध्ये ॲड ऑन करताय तर छान असे तुम्ही मार्जिन घेऊ शकता आणि कस्टमर अट्रॅक्ट करू शकता. हे बघा कपड़ा किसका बेचते हैं का? सिंपल सोबर आहे पण उठावदार. आणि जर कसं असतं तुम्ही नवीन बिझनेस करताय तर प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन तुम्ही नक्की ठेवा. कारण की हे असं आहे 365 दिवस सेल होणार आहे, थांबणार कलेक्शन नाही आहे. एक हाऊसवाईफ आहे जे खूप मेहनत करून पैसे बचवत आहेत आणि त्यांनी हा बिझनेस करावा असं वाटतं त्यांना, तर त्यांच्यासाठी प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन बेस्ट आहेत. कारण की ते जसं जसं विक्री करणार ना तसं तसं त्यांचं ते दुसरं माल पण भरू शकणार नाही, दुसरी व्हेरायटी पण त्यांची येत जाणार. तर इथेही कस्टमर आहे प्रिंटेड साड्यांचंही प्रॉपरली जे कलेक्शन आहे ना, प्रिंट लूज, प्रिंट कॅटलॉगच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर इथे तुम्हाला कॅटलॉग साडी मिळणार आहे मॅम. खूप सुंदर व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहे. झिपर बॅग पॅकिंगमध्ये मिळून जाणार आहे. अजमेरा फॅशनचा लोगो येणार आहे आणि कॅटलॉग साडी म्हणजे ह्या प्रकाराने कॅटलॉग येत असतात. हे बघा हा एक बंच आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये कलर किती डिफरंट, सर्वांमध्ये डिफरंट येणार आहे. डिझाईन पण सर्वांमध्ये डिफरंट आहे. म्हणजे हा जर तुम्ही बंच असं 50-60 किंवा 12-13 पण तुम्ही बंच मागवले ना तर तुमच्यापाशी व्हेरायटी होते आणि व्हेरायटी असल्यावर तर कस्टमरला चॉईस करायला इझी होतं. साडीचं एकदम छान आहे, डिझाईन मस्त आहे. कॅटलॉग साडी आहे म्हणजे आपण स्टेटस वगैरे लावू शकतो किंवा घरातनं सुरुवात करते तर आपली जी लिंक असते आपण आपलं जे स्वतःचं एक वेबसाईट चालू करू शकतो. त्या वेबसाईटच्या थ्रू पण सेल होते, ज्याला म्हणतं ऑनलाईन सेलिंग. जर कोणी शिकलेलं वगैरे असेल तर ह्या पद्धतीने पण त्यांच्या बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकतात. इथे आपण आलेले आहे वर्क साडीमध्ये. इथे तुम्हाला वर्क साडीचे थोडेफार मी सॅम्पल दाखवते. हे बघा एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे आणि कपडा जो मी तुम्हाला विचित्र सिल्कमध्ये मिळणार आहे ही व्हेरायटी तुम्हाला. विचित्र सिल्क. विचित्र म्हणजे हे चुरणारे नाही. जे एकदम प्लेटी काढले ना, मिऱ्या काढले तर प्लेटी बरोबर बसणार आहे. आणि अजून ह्याचं सांगते तुम्ही आरामात घरात वॉश करू शकता. बरोबर नरम आहे, एकदम मऊ आहे. अजून एक पॅटर्न दाखवते बघा. सिंपल सोबर ज्यांना आवडत असेल तर सिंपल सोबर घेऊ शकता. कुणाला डिझायनरवालं पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अशी डिझायनर पीस पण मिळून जाणार आहे आणि हे सर्व व्हेरायटी तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये मिळणार आहे कारण की तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग करणं जोडताय.
आणि आपण जेव्हा घेतो तेव्हा आपण बंडल्स मध्ये मिळणार ना हे सर्व? हा, हे बंडल मध्ये ह्याच्यामध्ये समजा तुम्ही हा कलेक्शन घेतलेला, ही साडी घेतलेली आहे, तर ह्याच्यामध्ये पर्टिक्युलर तुम्हाला 4चे 6चे 12चे असे सेट असणार, ज्याच्यामध्ये डिझाईन डिफरंट असं, कलर ऑप्शन ही असेल. म्हणजे तुम्हाला सेल करायला कसं काही प्रॉब्लेम नाही होणार. तुम्ही आरामात कस्टमरला चॉईस देताय. समजा आपण दुकानात जातो तर दुकानात गेल्यावर ही साडी नाही, ह्याच्यामध्ये दुसरा कलर आहे का, दुसऱ्या कलरमध्ये ती आहे का, हे नाही आहे ते आहे का, मग त्या हिशोबाने आपण पण तेच विचार करू का आपल्यापाशी कस्टमर येणार तर कसं येणार. तर अशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन केली ना, थोडी रेग्युलरच्या साड्या, थोडी अशी फॅन्सी साड्या, तर आरामात बिझनेस होतो. आणि साड्यांचा बिझनेस मॅम असा बिझनेस आहे, आरामात चालणारा बिझनेस आहे. ह्याच्यामध्ये हा, काही साड्या साईज एकदम मस्त आहेत, वगैरे एकदम चुरणाऱ्या नाही आहेत. हा कपड्याला तुम्ही आपण फक्त हात घरामध्ये लावा. पण घालू शकतो. हा कपड्याला हात लावा. एकदम सॉफ्ट इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सिरोस्की डायमंडचं वर्क मिळणार आहे. आणि ह्याची पण गॅरंटी येत असते, आमच्याकडून गॅरंटीड वस्तू मिळतो. कारण की एक मॅन्युफॅक्चरिंग सर्व वस्तू गॅरंटीडच देत असतो, कारण की त्यांना माहिती आपण एक क्वालिटी कोणची वापरलेली आहे, काय व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये, तर तो गॅरंटी देत असतो. तर हे सर्व काही तुम्ही प्रॉडक्ट आमच्यापासून घेत आहे तर सर्व वस्तू का गॅरंटीड मिळणार आहे. तर आपण आता नेक्स्ट काउंटरला जाणार आहे. तिथे आपलं महाराष्ट्राचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन खूप जास्त चालत असतात. इव्हन काही ठिकाणी असं पण मॅम लागत असतं का नऊवारी आणि दहावारीचे कलेक्शन जे आहेत ते गुजरातला कसे मिळणार, हे ते जी एकदम म्हणजे आपलं जे नेसन आहे ते गुजरातला कसं मिळणार. बट अजमेरा फॅशन एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, ते सर्व प्रकारची व्हेरायटी तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. मी तुम्हाला थोडंफार सॅम्पल दाखवते. इथे तुम्हाला ही प्रॉपरली फिनिशिंग सोबतची वस्तू का मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे लिखलेलं येणार आहे नऊवारी साडी. ही नऊवारी साडी प्रॉपरली मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ही कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. जेव्हा आपण ऑर्डर करू तेव्हा असे 5चे बंडल असते. हा, पॅकिंग एकदम फिनिशिंग सोबत येणार आहे, कारण की नऊवारी साडीची जी पॅकिंग असते ते एकदम बेस्ट असते. तर अजून जर तुम्हाला मी कलेक्शन दाखवू तर इथे तुम्हाला रेपियर सिल्कमध्ये मिळणार आहे. ह्या पद्धतीने म्हणजे सिल्क आणि कॉटन साडी, कॉटनचा जो मिक्स असतो त्याच्याने ही साडी बनते. इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये असत असते. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर ह्याच्यामध्येही मिळणार आहे, डिझाईनही मिळून जाणार आहे. सिंगल पीस वगैरे अवेलेबल नाही आहे मॅम, कारण की आम्ही होलसेलर आहेत. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग असून सुद्धा डायरेक्टली एक रिटेल शॉपला किंवा एक हाऊसवाईफ जे घरातनं बिझनेस करते किंवा कोणी विचार केलेला आहे स्वतःचा बिझनेस करायला तर त्यांना देते. आणि तीच प्राईसने आम्ही आमच्या होलसेलरला पण देते, डीलरला पण देते, एजंटलाही देते. आणि तीच प्राईस तुम्हालाही आम्ही देणार आहे. तर तुमच्यापाशी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. तर तुम्ही स्वतःचा बिझनेस करायचा विचार केलेला आहे तर एक वेळेस अजमेरा फॅशनला भेट घेऊ शकता. ऑनलाईनही घेऊ शकता आणि व्हिजिट करूनही घेऊ शकता. दोघांमध्ये काही म्हणजे डिफरंट नाही राहणार आहे, सेम प्रोसेस राहणार आहे. तर आपण आता नेक्स्ट काउंटरवर आलेले आहेत. इथे कॉटन साडी मिळणार आहे. सुती कॉटन साडी प्युअरमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला कोटा कॉटनमध्ये पाहिजे असेल, मलमल कॉटनमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला छान असे लिलन कॉटन पाहिजे असेल तर सर्व व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहे. एम्ब्रॉयडरीची पाहिजे असेल तर एम्ब्रॉयडरीचीही मिळणार आहे. ही लिलन कॉटनमध्ये येणार आहे, जी एकदम सॉफ्टली असते बट वॉश केल्यावर एकदम म्हणजे एकदम भरून निघणार. प्रिंटेड साड्या आहेत. ह्याच्यामध्येही तुम्ही बघू शकता डिफरंट तुम्हाला प्रिंट मिळणार आहे सर्व. 4 सेट आहे. हां, 4 सेट येणार. मोस्ट ऑफली 4, 5, 6 असंच येणार, कारण की तुम्ही ही व्हेरायटी मेंटेन करू शकता आणि सेल करू शकता. अजून एक मी तुम्हाला कॉटन साडी दाखवते. प्रिंटेड हां, प्रिंटेड येणार आहे. वर्कमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला वर्कमध्येही मिळून जाणार आहे. मी अगोदर एक वस्तू दाखवते. हा सॅम्पल तुम्ही बघता इथे तुम्हाला मोर म्हणजे एकदम कमलाचा फूल दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगळी डिझाईन मिळते, या ठिकाणी तुम्हाला डिझाईन वेगळी आलेली आहे, या ठिकाणी वेगळी आले. म्हणजे प्रत्येक कॅटलॉगमध्ये तुम्हाला डिझाईन जी आहे ना ते डिफरंट येणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही सेल करू शकता आणि तुमचा माल थांबवू नाही शकत. कारण की साड्यांची खूप सर्व डिमांड आहे. आपण एक साडी घातल्याच्यानंतर दुसरी साडी असं विचार करतो का काही नवीन असलं तर बरं होईल. तर नेक्स्ट साडी पण आपण अशीच पद्धतीने परचेस करत असतो. तर ह्या साईडला तुम्हाला वर्क साडी, एम्ब्रॉयडरी वर्क साडी किंवा तुम्हाला बाटिक प्रिंटमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला बांधणी कलेक्शनमध्ये पाहिजे असेल ते ह्या काउंटरवर तुम्हाला मिळणार आहे. कॉटनची सर्व व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण आता जाऊ नेक्स्ट काउंटरला. तो राहणार आहे रेपियल सिल्क जेकार्ड डिझाईन. ती खूप जास्त फेमस आहे महाराष्ट्राला. हां, महाराष्ट्राला चालणारी ही डिझाईन आहे. तर मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. म्हणजे हे सर्व काय करतात हे? सर हे माल जे आहेत ना स्टॉक आउट होत असतं. म्हणजे जे तुम्ही आता बघताय काही दिवसांनी हे जे आहेत ना खपून जातं. म्हणजे कस्टमर आपल्या तुम्ही बघू शकता इथे कस्टमर परचेस करत आहे. म्हणजे कस्टमरांची भीड असतेच आणि त्याच्या कारण काय नवीन नवीन कलेक्शन आम्ही ठेवतो. म्हणजे सर्वांनाच रिक्वायरमेंट असते. तर ह्या पद्धतीने ट्रोलीनी नवीन कलेक्शन ॲड ऑन होत आहे. तर अजून एक मी तुम्हाला व्हेरायटी दाखवते. सिल्कमध्ये राहणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर राहणार आहे. खूप छान आहे.
म्हणजे डिझाईन म्हणजे जर बिझनेस करायचा असेल तर डिझाईन पण आहे, कलर पण आहे आणि सर्व प्रकार आहे तर तुमच्याकडे. नवीन नेसल्यावर एकदम हलकी एकदम वाटणार. जर बिझनेस करायचा विचार केलेला असेल ना तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे का नवीन कलेक्शन त्यांनी ठेवावे. म्हणजे कस्टमरला जी रिक्वायरमेंट असेल ती वस्तू तुमच्या शॉपवर आहे किंवा तुमची घरात बिझनेस करताय तर घरात आहे तर ते घरातही येणार आहे आणि शॉपमध्येही येणार. आपण शॉपमध्ये कशाला जातो, ह्याच्यासाठी जातो का आपल्याला डिझाईन मिळेल, काही व्हेरायटी नवीन काय असेल तर आपण बघू, आपल्यापाशी नसेल ती व्हेरायटी आपण घेऊ. तर अशा पद्धतीने आपण काय करतो, दुकानात जातो. आणि बट तुम्ही घरातनं चालू करताय तर घरात तुमची व्हेरायटी आहे तर ते घरातही येणार आहे. फोन करून सुद्धाही तुम्हाला विचारणार का कुठे तुम्ही, आम्हाला यायचे, आमच्या मैत्रिणीला घ्यायचे, आमच्या जावाला घ्यायचे, माझ्या बहिणीला घ्यायचे. म्हणजे येणार कस्टमरची जी रिक्वायरमेंट असते ती जर तुम्ही फुलफिल केली म्हणजे नवीन कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन केले तर तुमचा बिझनेस सक्सेसफुल बिझनेस होणार. आणि सर्वात मोठी वस्तू का अजमेरा फॅशन तुम्हाला बिझनेस रिगार्डिंग गाईड करतो का कोणत्या पद्धतीने तुम्ही हा बिझनेसला पुढे घेऊन जाणार आहे. इवन बिझनेस आयडियाही देणार आहे. पर्चेसिंगही आम्ही तुम्हाला करून देणार. पर्चेसिंगमध्येही तुम्हाला आमचे सेल्स पर्सन दिले जातात जे तुमच्या लँग्वेजचे असतात. म्हणजे आपल्याला मराठी कम्फर्टेबल आहे तर मराठी बोलणार, गुजराती असू, तमिळ असू, तेलुगू असू, कन्नड असू, मल्याळम असू किंवा आसामी असू, भारतात जेवढी भाषा बोलतात ना तेवढे सर्व भाषाचे इथे तुम्हाला सेल्स पर्सन मिळून जात असतं. म्हणजे ते तुम्हाला गाईड करतात तुमच्या विभागामध्ये काय चालणार आहे. कॉटन साडी तुमच्या इथे चालणार आहे, आपल्या महाराष्ट्राला काठपदरची साडी, पैठणी साडी, खण साडी ही सर्व व्हेरायटी चालत असते. मग तीच व्हेरायटी तुम्हाला ते परचेसिंग करायला मदत करणार. आणि किती मार्जिन ठेवू शकता तुम्ही, कितीला विकू शकता, किती घेऊ शकता, ही सर्व नॉलेज जे आहेत ना ते आमचे सेल्स पर्सन तुम्हाला देणार आहे. तर जर मग तुम्ही बिझनेस करायचा विचार केलेला आहे तर डायरेक्टली प्लीज भेट घ्या. अगोदर भेट घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही ऑनलाईनही करू शकता. असे दोन्ही बाजूने तुम्ही जोडू शकता आमच्याकडे. बट माझं सजेशन असं आहे का तुम्ही प्लीज भेट घ्या. भेट घेतल्यावर तुम्हाला प्रॉपरली समजेल कशी व्हेरायटी आहे, किती सवय, कारण की एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे हे सर्व कलेक्शन. जे लेटेस्ट डिझाईन आहे ना मॅम तेच तुम्हाला इथे व्हेरायटी मिळणार आहे. म्हणजे ही अजून तुम्ही बघितली नसेल मार्केटमध्ये. इथे जो काम मिळतं तुम्हाला प्रॉपरचा मिळत आहे, खूप सुंदर काम मिळणार आहे. शाईन आहे ना. हा शाईन लेटेस्ट डिझाईन अजून तुम्ही बघितली नसेल. हो, नवीन डिझाईन आहे. तर सर्व व्हेरायटीमध्ये असं जे बट एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे. जे जे माझ्यापाशी येते तेच मी तुम्हाला दाखवते. महाराष्ट्राला येवला पैठणी खूप चालत आहे तर ही एक मी तुम्हाला सॅम्पलही दाखवते. तर आता आपण नेक्स्ट काउंटरमध्ये आलेले आहे. डाय फॅन्सी मॅचिंग इथे बघू शकता. इथे खूप सुंदर सुंदर साडी राहणार आहे. म्हणजे सर्वांना हॅवी पर्पजसाठी पाहिजे असेल, लग्न प्रसंगामध्ये पाहिजे असेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. साड्यांची जी रेंज आहे 45 पासून साड्याची सुरुवात आहे आणि तुम्हाला 3000, 4000, 5000ची रेंजमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी म्हणजे जसं घेणार तसं आहे. पर्टिक्युलर इथे मी तुम्हाला प्राईस डिक्लेअर नाही करू शकत कारण की तुमची कुणी विचार केले बिझनेस करायला तर त्यांना सेल करायला प्रॉब्लेम होणार. म्हणून प्राईस जाण्याची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे फक्त एक कॉल किंवा मेसेज करा. संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाणार. तर आता आपण आलेले आहे वर्कवाले कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. इथे तुम्ही बघा एकदम इम्पॉर्टंटमध्ये तुम्हाला फॅब्रिक मिळते आणि एकदम सुंदर लेहेरिया कॉन्सेप्टमध्ये डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळते. कलर कम्युनिकेशन ही तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि अशी साडी एकदम पार्टीवेअर साडी आहे, हलकी आहे, एकदम वेटलेस साडी आहे आणि आरामात आपण 24 तास घालू शकतो ही साडी आहे. अजून एक व्हेरायटी दाखवते आणि एकदम फ्रेश वाटतात ना बघून मम्मी पीसेस. एकदम फ्रेश. सर आमच्याकडे ना स्टॉकआउटचं खूप प्रॉब्लेम होत असतं कारण की नवीन कलेक्शन आमच्याकडे मिळणार आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी तुम्ही बघा, अगोदर दुसरीकडे जा, तिसरीकडे जा, त्याच्यानंतर या. तर तुम्हाला इथे कलेक्शन सर्व इम्पॉर्टंटमध्ये मिळणार आहे. ही बघा ही साडी तुम्ही बघा इथे तुम्हाला पार्टीवेअर इथे तुम्हाला इथे नॅट बेसमध्ये वर्क मिळत आहे आणि इम्पोर्टेड फॅब्रिक राहणार आहे. डिझाईन पॅटर्न ही खूप सुंदर या ठिकाणी मिळणार आहे. अजून एक वॉशिबल आहे, आरामात आहे. इथे कपडा तुम्ही बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे, एम्ब्रॉयडरीचं काम मिळून जाणार आहे. अजून एक गोष्ट सांगते, इथे तुम्ही सर्व साड्यामध्ये ही पायपिंग दिसते ना सर, ती पायपिंग आहे फिनिशिंगची पायपिंग. जसं आपण साडींला किंवा कुर्तींला पायपिंग वगैरे लावत असतो ती फिनिशिंग देत असते. तर फिनिशिंगवाली वस्तू तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मोतीचं काम जे केलेलं आहे ते पूर्ण भरलेलं आहे. हां, सर्वांना आवडणार आहे अशी साड्या सिफॉन आवडण्यासारखं काहीच नाहीये. आणि एवढी व्हरायटी आहे ना की आपण प्रत्यक्ष मम्मी जेव्हा व्हिजिट देऊन बघू ना तेव्हाच ते माहिती पडेल.
सर्वांना म्हणजे समजेल का काय काय आहे आहे तर ते, बरोबर. व्हिडिओच्या थ्रू थोडंसं नॉलेज देत आहे तुम्हाला का तुम्हाला समजेल काय काय व्हेरायटी ते आल्यावरच समजेल आहे ना. इथे सिल्क साडीमध्ये तुम्हाला इथे गोटापट्टीची लेस मिळते. सिम्पल सोबर कुणाला पसंत आहे, हेवी पसंत आहे, त्या हिशोबाने तुम्ही बिझनेसमध्ये ॲड ऑन करा. आणि ॲड ऑन जोपर्यंत तुम्ही माल स्टॉकआउट, तुमचं माल स्टॉकआउट नाही होते म्हणजे तुमचा बिझनेस तिथेच थांबला गेलेला आहे. तर त्याला पुढे करायचं असेल तर तुम्हाला नवीन कलेक्शनची तर रिक्वायरमेंट पाहिजेच पाहिजे. आणि एक वेळीच तर भेट घ्या तुम्ही, तुम्हाला समजेल इथे व्हेरायटी किती आहेत. कारण की इथे ना मॅम तमिळनाडू म्हणा एवढा लांब, केरलावरनं 2-3 दिवसाचा प्रवास करून लोक येते. इवन आउट ऑफ इंडियामधनं पण लोक येते. तर आपले तर महाराष्ट्राचे काही जास्त अंतर नाही आहे, सकाळी बसले तर संध्याकाळी येणार, या हिशोबाने आपण भेट घेऊ शकतो. तर तुम्हीही एक दिवस या, बघा, घ्या नुका घेऊ ते दुसरं प्रश्न आहे, फक्त बघा बघा. तरी एकदा. बिझनेस करायचा विचार करा. कारण की जोपर्यंत स्वतःचा बिझनेस नाही करणार तोपर्यंत आपली जी लाईफ आहे, आपलं जे जीवन आहे त्याच्यामध्ये बदलाव नाही येणार. कारण की तेवढंच अमाऊंट आपल्याला म्हणजे आपण कुठे जॉब करतात तर तेवढंच आपल्याला पेमेंट मिळणार आहे आणि तेवढंच घर भागणार आहे. त्याच्या पुढेचा खर्च आपण करू नाही शकत. बट बिझनेस अशी अपॉर्च्युनिटी आहे का ती आपल्याला पुढे घेऊन जाणार, आज नाही तर उद्या घेऊन जाणार, बट बिझनेसही घेऊन जाणार. कारण की आज तुम्ही बघत असले ना जेवढे पण करोडपती आहेत त्यांचं स्वतःचा बिझनेस आहे. एकदम मस्त आहे. माझ्या बहिणीला ना बिझनेस करायचा होता साड्यांचं, कुर्तीज वगैरेचं. तर तुमचं स्टार्टिंग रेंज काय की किती इन्व्हेस्ट करू शकतो आपण अच्छा. स्टार्टिंग बिझनेसमध्ये? आमच्याकडे कुर्तीमध्ये 49 पासून सुरुवात आहे. 1000-1200 मध्ये तुम्हाला 3 पीस 2 पीसची मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी दरांनी सांगत आहे. जर एक तुम्ही दुकानात जातात तर तुम्हाला ती वस्तू का 1800, 2000, 2500 पर्यंत मिळणार ती व्हेरायटी. इथे तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंगपासून घेतात तर तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये इकडनं प्रोव्हाइड केली जात असते. तुम्ही शोरूममध्ये जाणार तर तेवढं भाव तुमचं जास्त होणार. बट तुम्ही घरातनं सुरू करता, तुम्हाला लाईट बिलची गरज नाही आहे, तुम्हाला कोण स्टाफ वगैरे ठेवायची गरज नाही आहे, तुम्हाला खोली घ्यायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली स्वतःचं घरामध्ये छोटंसं बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि जर इन्व्हेस्टमेंटची गोष्ट झाली तर तुम्हाला कमीत कमी 20-25 हजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही हा बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकता.